नमस्कार. सीमाच टेस्टी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओव्यांच्या पानाची भजी. तर ओव्यांच्या पानाची तुम्ही भजी कधी खाल्ली आहेत का? जर खाल्ली नसतील बनवून तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. तर आपण तेच ते भजी खाऊन पण कंटाळा येतो कायम. तर जरा वेगळ्या पद्धतीने भजी बनवली तर खूप छान वाटते खायला. म्हणूनच आज मी बनवणार आहे ओव्यांच्या पानांची भजी. तर ही ओव्याची पाने मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने ही ओव्यांची पाने असतात. तर याच्यापेक्षाही मोठी असतात. मी मीडियम साईजची पाने घेतलेली आहेत. अगदी फ्रेश आहेत ही. जास्त निबर नाहीत आणि जास्त कोवळी पण नाहीत. तर आपण हे पाने आता सर्व तोडून घेऊया आणि बारीक कट करून घ्यायचे आहेत. जास्त काही कट करायची गरज नाही. अर्धवट केली तरीही चालतात. तर हे ओव्याची पाने अतिशय चांगली आहेत आपल्या आरोग्यासाठी. पोट साफ होण्यासाठी पण छान आहेत. ओवा किंवा ओव्यांचा पानाचा वापर कायम करावा आपल्या आहारामध्ये. आपण जर काही खाल्ले तर आपले पोट बिघडते, म्हणून आपण कायम ओव्यांचा वापर करावा आपल्या आहारामध्ये. तर अशा पद्धतीने इथे ओव्याची पाने मी चिरून घेतलेली आहेत. खूप काही बारीक करायची नाहीत, अशी जाडसर आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहेत. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत कांदा. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, असे मोठे स्लाईस करून घेतलेले आहेत उभ्या स्लाईसमध्ये. तर कांदा घातल्यानंतर आपण यामध्ये घालूया बेसन. तर बेसन घालणार आहे इथे मी 5 ते 7 चमचे. तर आता बेसन घालून झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली आहे. अद्रक, कोथिंबीर आणि मिरची याची पेस्ट केलेली आहे. तर यामध्ये मी थोडेसे अख्खे धनेही घालून बारीक केलेले आहेत मिरची पेस्टमध्ये. तर 2 टेबलस्पून मी इथे मिरचीची पेस्ट वापरलेली आहे. तर अतिशय टेस्टी लागतात. मिरचीची पेस्ट घातल्यामुळे लाल मिरचीचा वापर करू नका. हिरव्या मिरचीनेच टेस्टी लागतात भजी. तर अशा पद्धतीने आपण आता मिरचीची पेस्ट 2 चमचे घालून झालेली आहे. तर यामध्ये घालूया आता आपण मीठ, हळद आणि गरम मसाला. तर आता आपण आपल्या टेस्टनुसार इथे मीठ वापरायचं आहे. नंतर घालूया इथे हळद. तर हळद अर्धा चमचा मी इथे घातलेली आहे. तर नंतर घालत आहे मी इथे थोडासा गरम मसाला म्हणजे अर्धा चमचा. तर नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर आता आपण पाणी घालून हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊया. तर खूप काही साहित्य नाही लागत. आपण जे कायम भज्यासाठी जे साहित्य वापरतो तेच साहित्य आहे. फक्त इथे मी ओव्याच्या पानांचा वापर केलेला आहे. तर त्यामध्ये ओवा घालण्याची गरज नाही, कारण की ओव्याच्या पानाचीच भजी आहेत. म्हणून इथे ओवा घालण्याची गरज लागत नाही. तर थोडंसंच पाणी घालून हे आपण मिश्रण मळून घेऊया. तर भजी आपल्याला जसे सोडायचे आहेत त्या पद्धतीने आपण हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. तर अतिशय टेस्टी लागतात. तर हे पीठ मळतानाच खमंग असा हा ओव्यांच्या पानांचा वास सुटलेला होता. तर नंतर घालत आहे मी ती अगदी थोडासा सोडा. तर थोडासा सोडा घालायचा आहे खाण्याचा. थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मी हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे मिश्रण छान मळून झालेलं आहे. भजी तळण्यासाठी तयार झालेलं आहे. तर तिकडे तेलही मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर अतिशय खमंग असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता इकडे तेलही गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये आता आपण भजी सोडूया. तर इथे तुम्ही लहान मोठे भजी सोडू शकता तेलामध्ये. तर तेल चांगलं तापणं गरजेचं आहे. तेल जर गरम छान झालं तर भजी आपले छान होतील, क्रिस्पी होतील. तेलाचं टेम्परेचर एकदम बरोबर पाहिजे भजी तळण्यासाठी. तेल जर गरम नसेल तर भजी विरघळले जातील आणि तेल शोषले जाईल भज्यामध्ये जास्त. तर अशा पद्धतीने आपण आता हे भजी तेलामध्ये सोडलेले आहेत. तर आता आपण हे हलवत राहूया. तर सोनेरी रंगावरती आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटामध्ये हे भजी तळले जातात. तर सोनेरी कलर येईपर्यंत आतून एकदम मस्त मऊसूत व्हायला पाहिजे, अशा पद्धतीने आपले भजी तयार झाले पाहिजेत. पूर्ण आतपर्यंत तळले गेले पाहिजेत भजी. तेलाचं टेम्परेचर बरोबर ठेवायचं आहे. कमी जास्त बिलकुल करायचं नाही. एकसारखे हे भजी तळले गेले पाहिजेत. तर बघू शकता कलर चेंज झालेला आहे भज्यांचा आणि अतिशय सुंदर असे क्रिस्पी दिसत आहेत भजी ओव्यांची. तर आता हे भजी आपले फ्राय करून झालेले आहेत. तर खमंग असा वास सुटलेला आहे भज्यांचा, ओव्यांच्या पानांचा. तर आता हे भजी आपण काढून घेऊया टिश्यू पेपरवरती.
तर टिश्यू पेपरचा वापर जरूर करा, कारण की टिश्यू पेपरचा वापर केला तर तळलेला पदार्थ ठेवायचे म्हणजे ते तेल शोषले जाते. जे तेल एक्स्ट्रा राहते तेलातून काढल्यानंतर पदार्थ ते तेल शोषले जाते. तर अशा पद्धतीने आपण आता हे भजी काढलेले आहेत. अतिशय सुंदर झालेले आहेत. आता जे मिश्रण राहिलेलं होतं तेही तेलामध्ये आता सोडून आपण भजी फ्राय करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व भजी तळून घेतलेले आहेत. कुरकुरीत आणि एकदम आतून खुसखुशीत असे हे भजी झालेले आहेत. तर कोणाला वाटणारही नाहीत की हे ओव्याच्या पानांची भजी आहेत. तर खूप स्मेल छान येत आहे, सुगंध सुटलेला आहे भजी तळतेवेळी. तर मस्त असे हे भजी टेस्टी झालेले आहेत. तर ओव्याच्या पानाचा वापर जरूर करा तुम्ही. कायम आपण तेच ते भजी खाऊन पण कंटाळा येतो. जरा वेगळ्या पद्धतीने जर बनवले तर अतिशय सुंदर लागतात हे भजी. तर ओवा न वापरता ओव्यांच्या पानांचा वापर केलेला आहे मी आज. खूप काही अवघड नाही. आपण जे मिश्रण वापरतो भजी बनवण्यासाठी तेच मी इथे मिश्रण वापरलेलं आहे आणि ओव्यांच्या पानाचा वापर केलेला आहे. अतिशय टेस्टी लागतात. जर कोणाला पोटांचा प्रॉब्लेम असेल, पोट दुखत असेल, पोटांच्या तक्रारी अजून असतील, तर ओव्यांच्या पानांचा किंवा ओव्यांचा वापर आपल्या आहारामध्ये जरूर करावा. तर हे ओव्याच्या पानांची भजीची रेसिपी अतिशय टेस्टी आणि पौष्टिक आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.